ओके एमव्हीटीज त्यातला पहिला आहे रोल्स रोल्स मीन व्हॅल्यू थेरम. ओके फर्स्ट आय विल ऍड ऑन ए स्टेटमेंट. इफ द फर्स्ट फर्स्ट first part if f of x is a continuous function f of x is a continuous function in the closed interval ab, second f of x is a differentiable function f of x is a differentiable function in open interval ab, third condition f of a is equal to f of b asa jar asel then there exists a value of x is equal to c such that x is equal to c such that f dash of c is equal to 0. This is the statement of Rolle's theorem. लक्षात आहे का स्टेटमेंट आठवतंय का तुम्हाला झालेलं असं काहीतरी होतं का? Yes sir. हा ओके एराड ऑन दिस स्टेटमेंट काय सांगतं ते फंक्शन कंटिन्युअस आणि डिफरन्शिएबल असेल आणि एफ ऑफ ए इज इक्वल टू एफ ऑफ बी असेल तर त्यामध्ये एक व्हॅल्यू एक्स इज इक्वल टू सी अशी एक्झिस्ट होते की तिथं त्याचा डेरिव्हेटिव्ह तिथे एक पॉईंट सी असा एक्झिस्ट होतो की त्या पॉईंटला त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह झिरो येतो एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू झिरो यू विल गेट वन पॉईंट एक्स इज इक्वल टू सी सच दॅट एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू झिरो एफ ऑफ सी इज एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू झिरो गेटिंग हॅलो ओके हा येते का लक्षात बघा बरं कंप्लीट करा आता फास्ट स्टेटमेंट झाली का सर्वांची कंप्लीट हा चलो एक्झाम्पल एक्झाम्पल फर्स्ट व्हेरीफाय व्हेरीफाय रोल्स थेरम फॉर व्हेरीफाय रोल्स थेरम फॉर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू yes
x minus 2 bracket square into x plus 3 bracket cube in the closer interval, minus 3, 2. Okay. Everyone have written the example now? Yes, sir. Okay, I will solve the problem now. Observe it just. Let f of x is equal to our given function. X minus 2 square, x plus 3 the bracket cube. Square. आपका इंटरवल का सांगितलं आहे इन द क्लोज इंटरवल माइनस 3 2 देयरफॉर h वैल्यू किती इलो माइनस 3 a इज इक्वल टू माइनस 3 b इज इक्वल टू 2 ओके नाउ फर्स्ट कंडीशन f ऑफ x इज अ कंटीन्यूअस फंक्शन f ऑफ x इज अ कंटीन्यूअस फंक्शन इन द क्लोज इंटरवल माइनस 3 2 सेकंड f of x is a differentiable function. Differentiable function in open interval minus 3, 2. आता एक continuous and differentiable का है given function? The given function is an algebraic function. It is a polynomial in x. And always remember the polynomial functions. The polynomial functions are continuous always and continuous. Differentiable. Polynomial functions are continuous and differentiable. माहिती होता का हे? Yes. हाँ. मतलब यामध्ये ते continuous and differentiability check करायची गरज नाही. सरळ दिसतंय ते continuous असेल आणि differentiable असेल. ठीक आहे? And third condition. What is third condition? They want f of b. Sorry. F of b is f of a find out करा अगोदर. F of a means f of minus 3. किती येतोय तो? याच्यामध्ये जर minus 3 ठेवला तर minus 3 plus 3. 0. 0 into anything. Yes, its value will be 0. Am I correct? Which is equal to f of b. And f of b kiti hai tumcha? F of 2. Correct hai ka baga maza? F of minus 3 kiti hai to? H amade x value minus 3 thevli. Ita minus 3. Minus 5 is a square. Into minus 3 plus 3. Hello? 0. 0 into anything? 0. 0. तसंच 2 इथं ठेवलं तर 2 मायनस 2 किती होणार आहे 0 तिन्ही कंडिशन सॅटिस्फाय झाल्या देन बाय रोल्स थेरम काय म्हणतात ते देयर एक्झिस्ट अ व्हॅल्यू x इज इक्वल टू c सच दैट सॉरी देयर एक्झिस्ट अ व्हॅल्यू x इज इक्वल टू c व्हिच बिलोंग्स टू द ओपन इंटरवल ab सच दैट कसं त्याचा डेरिव्हेटिव्ह एट दैट पॉइंट इज इक्वल टू 0 That's a derivative at that point is equal to 0. Getting. Ala ka sarvancha lakshat hai? Hello? Okay. Ata boguya tasa derivative. X minus 2 cha square. X plus 3 cha cube. Ata hasa derivative yu agodar. F dash of x. Derivative sangu shakta kiti ila cha? U into V rule use kela. First as it is. Suppose x minus 2 as it is. X plus 3 cube sa derivative. 3 into x plus 3. X plus 3 square. Bracket square. Into 1. Wow. X plus 3 derivative. Okay. Next x plus 3 cube as it is. X minus 2 bracket square sa derivative. First derivatives. 2 times x minus, minus 2. Into 1. Into 1. Correct take sa derivative? Yes. Yes, sir. As f dash of c is equal to 0. काय करायचं आपल्याला जिथं जिथं सी आहे तिथं झिरो ठेव जिथं जिथं एक्स आहे तिथं सी पुटअप करा सी मायनस टू चा स्क्वेअर थ्री पुढे घेतो इथं सी प्लस थ्री चा स्क्वेअर प्लस सी प्लस थ्री चा क्यूब टू टाइम्स सी मायनस टू इज इक्वल टू झिरो येतं का सर्वांना लक्षात हॅलो यस सर येतं का सर्वांना लक्षात काय केलं मी तिथं एक्स एक्स इज इक्वल टू सी सी लवटे अविनाश लवटे व्हिडिओ ऑफ करा तुम्ही येस सर व्हिडिओ चालू करायचा नाही कोणीच
कैन यू मेक योर व्हिडिओ व्हिडिओ ऑफ लवटे केलत का येस सर ओके व्हिडिओ चालू करू नका परत ठीक आहे मी काय केलं याचा डेरिवेटिव घेतला आणि त्या डेरिवेटिव मध्ये ती व्हॅल्यू पुट अप केली येतं का लक्षात बघा काय पुट अप केलं फक्त एक्स इज इक्वल टू सी काय पुट अप केलं फक्त एक्स इज इक्वल टू सी बरोबर आणि त्याची व्हॅल्यू आपण झिरो सांगितलंय कोण सांगितलं रोल सेरमने आलेली व्हॅल्यू आहे नाव जस्ट गेट द व्हॅल्यू ओनली वन अननोन इज देअर गेट द व्हॅल्यू ऑफ सी इथं बघा इथं सी मायनस टू एक फॅक्टर आहे आणि इथं सी प्लस थ्रीचा स्क्वेअर आहे या दोन्ही ब्रॅकेट मधून ते कॉमन येतील सी प्लस थ्रीचा स्क्वेअर आणि सी मायनस टू जर मी घेतला तर ब्रॅकेट मध्ये काय राहतं बघा सी मायनस टू प्लस टू टाइम्स सी प्लस थ्री ब्रॅकेट क्लोज इज इक्वल टू झिरो हे दोन ब्रॅकेट कॅन्सल झाले याला डिवाइडला इकडे ढकललं त्या दोन टर्म्स गेल्या काय राहिलं फक्त एवढा टर्म्स राहतात थ्री इंटू सी मायनस टू प्लस टू इंटू सी प्लस थ्री विच इज इक्वल टू झिरो यांनी याला मल्टीप्लाय केलं तर थ्री सी मायनस सिक्स प्लस टू सी प्लस सिक्स इज इक्वल टू झिरो करेक्ट आहे का एम आय करेक्ट टू सी प्लस थ्री सी म्हणजे किती आलं फाईव्ह सी इज इक्वल टू झिरो सी इज इक्वल टू वन बाय फाईव्ह झिरो सर झिरो ना झिरो झिरो हा विच बिलॉंग्स टू द ओपन इंटरवल इंटरवल किती सांगितलं होता याचा मायनस टू थ्री का मायनस थ्री टू इंटरवल किती आहे याचा विच बिलॉंग्स टू द ओपन इंटरवल मायनस थ्री टू मायनस थ्री टू आहे काय ते झिरो त्याच्यामधली व्हॅल्यू आहे या दोन का व्हॅल्यू आल्या नाही तो येस सर या दोन का व्हॅल्यू आल्या नाहीत कारण ह्याच्यावरनं जर बघितलं तर सी किती येतोय मायनस थ्री आणि याच्यावरनं सी किती येतोय टू आपल्याला ओपन इंटरवल पाहिजे ओपन इंटरवल म्हणजे कसा असतो मायनस थ्री आणि हा टू सोडून व्हॅल्यू असतात येतं का लक्षात बघा म्हणजे मायनस साधारण टू पॉईंट नाईन्टी नाईन ते कुठंपर्यंत येणार वन पॉईंट नाईन्टी नाईन याच्यामधली व्हॅल्यू आपल्याला कन्सिडर करावी लागते एम आय करेक्ट इफ आय एम कन्सिडरिंग मायनस थ्री टू इन ओपन इंटरवल एम आय करेक्ट ओपन इंटरवल क्लोज इंटरवल माहिती आहे क्लोज मीन्स हॅलो हॅलो मायनस थ्री टू टू मधील संख्या हा ओके आणि क्लोज म्हणजे तो पॉइंट इन्क्लूड होत असतो क्लोज म्हटल्यानंतर तो मायनस थ्री आणि मायनस टू इन्क्लूड होणार ओके आलं लक्षात सर्वांच्या कम्प्लीट करा सी इज इक्वल टू झिरो दिस इज अवर आन्सर सर ते कॅन्सल केलेलं समजलं नाही जरा ते सी प्लस थ्री ब्रॅकेट स्क्वेअर आणि सी मायनस टू नाही हे जे कॉमन आहे ते कॉमन घेतलं याच्यातून कॉमन घेतलं हा ते समजलं पण ते त्याच्यानंतर खाली डायरेक्ट ही टर्म मी इकडे घेतली डिवाइडला अपॉन झिरो कॅन्सल होणार डायरेक्ट ती अपॉन नॉन झिरो नंबर किंवा मी इथं सांगितलंय बघा म्हणजे ह्या ब्रॅकेट इज इक्वल टू हे सॉल्व केल्यानंतर काय होणार हा ब्रॅकेट इज इक्वल टू झिरो हा ब्रॅकेट इज इक्वल टू झिरो आणि ही टर्म इज इक्वल टू झिरो ओके पण हे जर मी इक्वल टू झिरो केलं तर सीची व्हॅल्यू किती आली मायनस थ्री विच इज नॉट पॉसिबल सी इज इक्वल टू टू इल विच इज नॉट पॉसिबल वाय बिकॉज द व्हॅल्यू इज आउटसाइड द इंटरवल गेटिंग ओपन इंटरवलच्या बाहेर जातं ते बरोबर का म्हणून या दोन व्हॅल्यू येणार नाही फक्त एवढी इक्वेशन राहते शिल्लक किंवा सिम्पल कॉमन घेतला आणि डिवाइडला कॅन्सल केलं असं कन्सिडर करू शकतो कॉमन घेतला आणि डिवाइडला घेऊन कॅन्सल केलं ओके पण ज्योमेट्रिकल मिनिंग काय होतं मायनस थ्री अँड मायनस टू आर नॉट द इन्क्लुडिंग पॉइंट्स इन द ओपन इंटरवल मायनस थ्री टू म्हणून ते येत नाहीत व्हॅल्यू तुम्ही सिम्पल कॉमन घ्या कॅन्सल केलं असं म्हणू शकता ठीक आहे येस कम्प्लीट करा फर्स्ट पेज हॅलो कम्प्लीट केलं फर्स्ट पेज
सेकंड पेज सर फर्स्ट पेज कंप्लीट झालं कंप्लीट सर्वांचं आता हे ओके आता जाऊया पुढचे पुढचं एक्झाम्पल एफ ऑफ एक्स इज इक्वल टू मी इथं लिहितोय मला सॉल्व्ह करून आन्सर सांगा बघा सेकंड एक्झाम्पल एफ ऑफ एक्स इज इक्वल टू यस एक्स मायनस टू ब्रॅकेट क्यू इन टू x minus 3 bracket raised to 4 in the closed interval suppose it is minus 3 2 yes करू शकता का हे सॉल्व आता yes हां सेम टाइप से सेम फक्त डेरिवेटिव थोड़े फार चेंजेस आहेत उरलेले थेरी फर्स्ट पेज तरी नो चेंज इन फर्स्ट पेज सेम एज इट इज जस्ट सम चेंज इन द सेकंड पेज
हाँ किती आला आंसर? हेलो आला का आंसर? ह्याचा डेरिवेटिव्ह बघा असा येईल. बरोबर का? एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू झिरो. तर ठेवल्यानंतर हे थ्री इंटू सी प्लस टू ब्रॅकेट स्क्वेअर सी मायनस थ्री रेस्ट फोर प्लस फोर इंटू सी मायनस थ्री ब्रॅकेट क्यूब सी प्लस टू ब्रॅकेट क्यूब इज इक्वल टू झिरो. आता कॉमन काय येतं बघा, सी प्लस टू चा ब्रॅकेट स्क्वेअर आणि सी मायनस थ्री रेस्ट फोर, सी प्लस टू ब्रॅकेट स्क्वेअर आणि सी मायनस थ्री ब्रॅकेट क्यूब. कॉमन घेतला काय काय राहतं इथं, थ्री टाइम्स सी मायनस थ्री प्लस यस फोर टाइम्स इथं काय राहतं सी प्लस टू विच इज इक्वल टू झिरो. या दोन ब्रॅकेट सोडून दिलं. आता इथं येतं बघा, थ्री सी मायनस नाईन प्लस फोर सी प्लस एट इज इक्वल टू झिरो, म्हणजे किती येतं, सेवन सी मायनस वन इज इक्वल टू झिरो, सी इज इक्वल टू किती येतं आन्सर, विच बिलॉंग्स टू द ओपन इंटरवल मायनस टू थ्री. हॅलो हॅलो हॅलो, आवाज येतो का माझा? यस सर. आलं का आन्सर? यस सर. किती आलंय, सेवन वन अपॉन सेवन? हा. वेगळं आलंय कोणाचं काही, कोणाचं आन्सर वेगळं आलंय का? सो सगळे आन्सर सेम आहे. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल सेम असंच आहे. तिसरं, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स इंटू एक्स मायनस टू इंटू एक्स मायनस थ्री इन द क्लोज इंटरवल झिरो थ्री. चेक करा, सॉल्व करू शकता का हे? हॅलो हॅलो हॅलो, आवाज येत नाही कोणाचा. हॅलो सर. हा, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकताय ना, एक्स इंटू एक्स मायनस टू इंटू एक्स मायनस थ्री. तुम्ही फर्स्ट पार्ट कम्प्लीट करा, कुठला तो ए इज इक्वल टू झिरो, बी इज इक्वल टू थ्री, फर्स्ट कंटिन्युअस, सेकंड डिफरन्शिएबल, थर्ड काय सांगतो, एफ ऑफ बी इज इक्वल टू झिरो विच इज इक्वल टू एफ ऑफ ए, बरोबर आहे, आणि मग एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू झिरो. दिस इज अवर फर्स्ट पार्ट. इथंपर्यंत सर्वांनी कम्प्लीट करा असं सांगतो. आणि आता इथे तीन फंक्शन्स आहेत, तीन फंक्शनचा डेरिव्हेटिव्हचा रूल माहिती आहे का तुम्हाला, डी बाय डी एक्स ऑफ u v w कसा डेरिव्हेटिव्ह घेतो याचा आपण, कोणाला माहिती आहे का? दोन ऍज इट इज एकाचा डेरिव्हेटिव्ह u प्लस d बाय डी एक्स ऑफ, परत येणार u w ऍज इट इज v चा डेरिव्हेटिव्ह प्लस u v ऍज इट इज w चा डेरिव्हेटिव्ह. येते का डेरिव्हेटिव्ह घेता असं, येईल ना डेरिव्हेटिव्ह घ्यायला, जसं प्रोडक्ट रूल असतो ना टू म्हणजे u v तसाच u v w टू ऍज इट इज सिंगल फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह या फॉर्म मध्ये कम्प्लीट करू शकता.
थेरी पार्ट कंप्लीट केला का? एफ डॅश ऑफ एक्स बघा किती येतोय, कसा येणार बघा, एक्स मायनस टू एक्स मायनस थ्री एज इट इज, एक्स चा डेरिव्हेटिव्ह प्लस एक्स इंटू एक्स मायनस थ्री एज इट इज, एक्स मायनस टू चा डेरिव्हेटिव्ह यस वन, एक्स इंटू एक्स मायनस टू एज इट इज, एक्स मायनस थ्री चा डेरिव्हेटिव्ह वन, आलं का हा. आता सी पुट अप करा, दॅट इज सी मायनस टू इंटू सी मायनस थ्री प्लस सी इंटू सी मायनस थ्री प्लस सी इंटू सी मायनस टू, बरोबर आहे. जर ह्याला सिम्प्लिफाय केलं तर हे येतं सी स्क्वेअर मायनस फाईव्ह सी प्लस सिक्स प्लस, हे किती आलंय, सी स्क्वेअर मायनस थ्री सी प्लस सी स्क्वेअर मायनस टू सी. इम्प्लाईज इक्वेशन कशी येणार, सिंगल इक्वेशन सी स्क्वेअर थ्री टाइम्स सी स्क्वेअर पाच तीन दोन यस टेन सी प्लस सिक्स इज इक्वल टू झिरो. नाव टेल मी द व्हॅल्यू ऑफ सी नाव बाय युझिंग कॅल्क्युलेटर. दिस इज द क्वाड्रेटिक इक्वेशन ऑफ डिग्री टू, शिफ्ट बटन तीन वेळा प्रेस करा, इक्वेशन इक्वेशन वरून डिग्री टू येतं, प्रेस करा, एबीसी चे व्हॅल्यू द्या थ्री मायनस टेन सिक्स and tell me the value of C which belongs to the open interval 0 3. Yes, what is the value of sir? Without calculator value kasa padan? Without calculator madam tumhala सिंथेटिक डिव्हिजन युज कर, हे युज करावं लागेल मग बिफोर काय ते बी स्क्वेअर मायनस फोर ए सी क्वाड्रेटिक इक्वेशन यस फॅक्टरायझेशन नॉट पॉसिबल आय थॉट, एटीनचे फॅक्टर्स नाहीत असे की ज्याचे ऍडिशन टेन यायला पाहिजे, मला वाटतं डेसिमल पॉईंट मध्ये व्हॅल्यूज येतील. कॅल्क्युलेटरनी सांगा आन्सर, कारण तुमच्याकडे वेळ असणार नाही आहे to use formula method. Use calculator and tell me the answer. वन अँड टू किती येत, वन टू वन टू वन कॉमा टू, दोन वाले येतात का अशा? हा
नक्की का 18 चे फॅक्टर्स पडतात का हो कुठे फॅक्टर्स काय येणार याचे सिक्स आणि थ्री ऍडिशन कुठे 10 येते मॅडम यांची तुम्ही कॅल्क्युलेटर युज केलं नाही का कोणी कॅल्क्युलेटर युज केले का डेसिमल पॉइंट मध्ये व्हॅल्यू येतात मी सांगितलं होतं ऑलरेडी कोणाचे व्हॅल्यू आले का युझिंग कॅल्क्युलेटर टेल मी द व्हॅल्यू एक्स वन ची व्हॅल्यू सर 2.5 आली हा आणि नेक्स्ट आणि एक मिनिट एक्स टू चं 0.7 येस दिस इज करेक्ट ना 0.7 दोन्ही व्हॅल्यू व्हॅलिड आहेत तुम्ही कुठलाही व्हॅल्यू युज करू शकताय 0.7 किंवा 2.5 ऑल आर लाईज बिटवीन 0 to 3 बोथ व्हॅल्यूज आर लाईज बिटवीन 0 to 3 और दिस इज द आन्सर 0.7 और 2.5 गेटिंग ऍड करून घ्या आन्सर कोणी ते 1 2 फाइंड आउट केलं होतं चुकलंय ते ठीक आहे यूज कॅल्क्युलेटर तुम्हाला त्यासाठी कॅल्क्युलेटर दिलेला आहे कारण ते कॅल्क्युलेशन अवघड असणार आहे आन्सर लिहून घ्या 0.7 और 2.5 नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 4 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स इंटू एक्स मायनस 1 इंटू एक्स मायनस 2 इन द क्लोज इंटरवल 0 2 इन द क्लोज इंटरवल 0 2 टेल मी द व्हॅल्यू नाव आता तरी सेम आहे हे तर सॉल्व्ह करू शकताय बा करा बरं आता ह्याचं तर आन्सर सांगा मला डायरेक्ट सी विच बिलॉंग्स टू द ओपन इंटरवल 0 2 व्हॅल्यू किती असेल 0.09 पासून ते 1.99 पर्यंतची व्हॅल्यू टेल मी द व्हॅल्यू ना बघा बरं किती येते व्हॅल्यू एक 5 मिनिटांमध्ये एक्झाम्पल सॉल्व्ह कर
सॉल्व झालं का? यस, एनीवन हॅव गॉट द आन्सर? हॅलो, कोणाचा आन्सर येते का? हॅलो हॅलो पहिलं 1.57 येत आहे. 1.57 दुसरी बाजू 0.422 म्हणजे 0.42. बोथ आर लाईज बिटवीन दिस इंटरवल, सो बोथ आर ओके, वी कॅन टेक एनी व्हॅल्यू. ते काय म्हणतो की रोल्स सांगतो की एक व्हॅल्यू एक्झिस्ट करते, दोन झालं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. बॉईज मध्ये एकाच आन्सर आले का? बॉईज मधून हॅलो, फ्रॉम बॉईज साइड येस सर, आले का एवढं आन्सर 1.57? येस सर. का वेगळं आले काही? नाही. हा हे बघा, इथे डेरिव्हेटिव्ह मी परत एकदा घेऊन दाखवतो. एक्स चा डेरिव्हेटिव्ह 1 आला लास्ट टू टर्म्स एज इट इज, ओके, प्लस परत मिडल टर्मचा डेरिव्हेटिव्ह एक्स इंटू एक्स मायनस 2 1, परत लास्ट टर्मचा डेरिव्हेटिव्ह एक्स इंटू एक्स मायनस 1, इथं परत 1 आला. मग एफ डॅश ऑफ सी ठेवलं तुम्ही, सी मायनस 1 इंटू सी मायनस 2 सी इंटू सी मायनस 2 प्लस सी इंटू सी मायनस 1. येस बॉईज मधून इक्वेशन सांगा बरं काय आलतं इथं. 3c² मायनस 6c प्लस 2 प्लस 2 करेक्ट आहे का इक्वेशन सर्वांचं? हे चालेल का? हॅलो हॅलो येस सर. ओके, हा लक्षात आलं का सर्वांना रोल सेरम? हॅलो एव्हरीवन हॅव अंडरस्टँड रोल सेरम? थोडेसे अजून प्रॅक्टिस करा, होऊन जाईल. एवढेच आहेत एक्झाम्पल आपल्याकडे, ठीक आहे. जर काय प्रॉब्लेम असेल तर विचारा, नसेल तर आपण इथे थांबूया.